श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण या व्हिडिओमध्ये असा एक जादुई मंत्र श्रवण करणार आहे तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत पहा हा मंत्र ऐकल्यावर तुम्ही स्वतः अनुभवाल भीती नाहीशी होणे आरोग्याची ऊर्जा आणि मनाची शांतता मिळणे आणि यासाठी फक्त काही मिनटे लागतील जर तुम्हाला हा बदल अनुभवायचा असेल तर आज हा फक्त या व्हिडिओ ध्यान द्या कमेंट करा आणि आमच्या आध्यात्मिक परिवाराचा भाग व्हा हा व्हिडिओ मधून सोडून जाण्याची भूल करू नका स्वामी कृपा दत्त कृपा तुम्हाला नक्की लाभेल ज्या क्षणी हा मंत्र कानावर पडतो त्या क्षणी मनातील काळोख घबराट आणि असुरक्षितता दूर होते शरीरातील थकवा रोगराई दूर होऊन मनाला हलकेपणा शरीराला नवी ऊर्जा मिळते आयुष्य फक्त लांब नाही तर आनंदी शांत आणि परिपूर्ण होण्यासाठी हा मंत्र दिव्य शक्ती देतो जिथे हा मंत्र ऐकला जातो तिथे वाद तणाव नकारात्मकता नाहीशी होऊन घरात सुख समृद्धी फुलते हा मंत्र जणू तुमच्या भोवती स्वामींचे अदृश्य कवच निर्माण करतो जे प्रत्येक संकट दूर ठेवते मनात भीती असेल आरोग्य ढासळ असेल किंवा आयुष्य अस्थिर वाटत असेल फक्त काही क्षण या दिव्य मंत्रात हरवून जा आणि पहा स्वामी समर्थांची कृपा तुमच्या आयुष्याला नवा कसा प्रकाश देते चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली कथा आपण श्रवण करूयात एका छोट्या गावात एक कुटुंब राहत होत घरात सतत वाद भीती आणि आजारपणाचं सावट होतं मुलं सतत आजारी आई वडील तणावाखाली होते कुटुंबाने सर्व उपाय केले पण शांती आणि आरोग्य ठीक नव्हतं एके दिवशी एक संत गावात आली त्यांनी त्या घरात बसून स्वामी समर्थांचा मंत्र जपला ओम श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरारोग्यप्रदाय नम काही दिवसांनी घरातील वातावरण बदलायला लागलं ला। मुलं हसायला लागली ला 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 घरात भांडण कमी झालं अजातपण कमी झालं आणि सर्वांच्या चेहऱ्यावर शांततेचा प्रकाश उमटला संत म्हणाले हा मंत्र फक्त शब्द नाही तर स्वामी समर्थांचं संरक्षण कवच आहे श्रद्धेने ऐकलं तर प्रत्येक भय नाहीच होईल आणि आरोग्य शांती तुमचं आयुष्य भरून टाकेल ही कथा जशी त्या कुटुंबाच्या आयुष्यात चमत्कार घडवून गेली तसाच अनुभव तुमच्याही जीवनात होऊ शकतो हा मंत्र एकदा मन लावू नये का बदल स्वतः जाणवेल भीती आजारपण किंवा जीवनातील अंधार कायमचा नसतो स्वामी समर्थांचा दिव्य मंत्र हा प्रकाश आहे जो त्या अंधाराला नाहीसं करून नव आयुष्य देतो श्रद्धेने हा मंत्र ऐका तुमच्या मनाला धैर्य शरीराला आरोग्य आणि आयुष्याला शांतता नक्की मिळेल स्वामी समर्थांचा हा दिव्य मंत्र ऐकणं म्हणजे त्यांच्या संरक्षण कवचात राहणं जर तुम्हाला ही कृपा सतत अनुभवायची असेल तर आमच्या या आध्यात्मिक परिवारात सामील व्हा व्हिडिओ पूर्ण ऐका आपल्या भावनेनं लाईक करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून प्रत्येक दिवशी स्वामींचा आशीर्वाद तुमच्या घरी पोहोचेल चला तर मग आपण या जादूई मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा ओम श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय प्रदाय नम ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय

भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ समर्थाय श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा आरोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा आरोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः

भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय

यनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामि समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय

युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थायनाशकाय श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय

भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय श्रीस्वामी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ समर्थाय श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः समर्थाय, श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय

भयनाशकाय आयुरा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा आरोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय श्रीस्वामी नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ समर्थाय श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय भयनाशकाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय भयनाशकाय आयुरा नमः ॐ श्री स्वामी समर्थाय युरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामीसमर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ श्रीस्वामी समर्थायनाशकायुरारोग्यप्रदाय नमः ॐ स्वामी समर्थाय भयनाशकायुरारोग्यप्रदाय नमः